मित्रांनो, आज असणार आहे अनबॉक्सिंग व्हिडिओ. कसला? तर फ्लिपकार्टवरनं आम्ही जी रिंग लाईट मागवली होती, त्या रिंग लाईटचा आपण आज करणार आहोत अनबॉक्सिंग व्हिडिओ. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बॉक्स ओपन करून घेऊयात. या बॉक्सवरती ब्राऊन टेप मारलेली आहे. मित्रांनो, जरा कमेंट करून सांगा, तुम्ही जे पार्सल मागवता त्यावर ब्राऊन टेप मारलेली असते की फ्लिपकार्टची ही जी दिसते टेप ती मारलेली असते? मला वाटतं हे पार्सल ओपन झालं असावं, तरी पण बघूयात. तर मित्रांनो, या पार्सलमध्ये आलेली वस्तू तर प्रॉपर मिळाली आहे. पाहूयात आता याच्यापुढे रिंग लाईट आणि त्याच्या जे स्टँड आहे त्याची असेंब्ली कशी आहे. तर ही आपली रिंग लाईट आहे 10 इंचाची. चला तर मग हा बॉक्स आता ओपन करून पाहूया याच्यामध्ये काय काय आलं आहे ते. तर याच्यासाठी आपण हे पहिले सील तो ओपन केलं आहे आणि बॉक्स ओपन झालेला आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला ओहो, ही बघा रिंग लाईट, वॉव! तर यासोबत मिळाले आहेत काही अटॅचमेंट. ही एक, त्याबरोबर हे एक दुसरी अटॅचमेंट. ही आपली रिंग लाईट आणि त्याची ही कनेक्टेड वायर, ही बॅक साईड. त्यासोबत ही जी रिंग लाईट आहे त्याचा हा कनेक्टर USB कनेक्टर मोबाईलच्या चार्जरला लावायचा आपल्याला. त्याबरोबर ह्या स्विचेस आहेत काही, ते नंतर मी दाखवतो तुम्हाला. अगोदर आपण ही जी रिंग लाईट आहे याचं स्टँड ओपन करूया. स्टँड ओपन करून पाहिलं, ओके, अशा प्रकारचं स्टँड आहे. आणि पाहूया याला उभं करून पाहूया हे स्टँड कसं काय उभं राहते वगैरे. तर आपला हा रिंग लाईट स्टँड उभा झालेला आहे आणि आता पाहूया याच्यावरती ही एक अटॅचमेंट लावायची आहे. काळजीपूर्वक ही अटॅचमेंटवरती आपल्याला सेट करायची आहे. तर अशा प्रकारे तिला एक होल आहे स्क्रूसारखा, तो फिरवून इथे व्यवस्थितरित्या टाईट करायचे. एकदम जास्त जोरही लावायचा नाही, कारण ते शेवटी प्लास्टिक मटेरियल आहे. ही अटॅचमेंट व्यवस्थित काळजीपूर्वक इथे लावून घ्यायची आहे. शक्यतो काळजी घ्या की हलणार नाही वगैरे, कारण त्याच्यावरती जो बॉल दिलेला आहे तो 360 डिग्री रोटेट होतो, म्हणजे हा पूर्ण गोल फिरू शकतो. त्याच्यासाठी हा व्यवस्थित सेट होणे गरजेचं आहे. तर याच्यानंतर आपण आता ही रिंग लाईट याच्यावरती फिक्स करणार आहोत आणि ह्याला क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये आपण फिरवणार आहोत घड्याळाच्या काट्याप्रमाणे आणि व्यवस्थितरित्या ही सेट करून घेणार आहोत. खालच्या अटॅचमेंटला एका हाताने पकडून दुसऱ्या हाताने ही रिंग लाईट आपण व्यवस्थितरित्या टाईट करून घेणार आहोत. एकदा ही व्यवस्थितरित्या टाईट झाली असं आपल्याला कळलं, म्हणजे आपली रिंग लाईट इथे सेट झालेली आहे. तर याच्या अटॅचमेंट खाली जी अटॅचमेंट आहे त्या अटॅचमेंटच्या मागे एक नॉब दिलेला आहे. तो नॉब लूज केला असता ती रिंग लाईट अशी आपण कुठल्याही दिशेला फिरवू शकतो आणि जास्त लूज झाला तर ते निघते ते अटॅचमेंट, म्हणून याची काळजी घ्या. हा मागचा नॉब व्यवस्थितरित्या टाईट करून घ्या आणि जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा मग तो लूज करून ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ही तिसरी अटॅचमेंट वरती आपण लावणार आहोत. ज्या अटॅचमेंटला आपण कनेक्ट करणार आहोत वरती मोबाईल होल्डर आपल्याला लागणार आहे, तर ती व्यवस्थितरित्या फिक्स करून घ्यायची आहे. रिंग लाईटच्या आतल्या बाजूला जी दिलेली जागा आहे तिथे अशा प्रकारे त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर लागणार आहे हा मोबाईल होल्डर. त्याच्या मागच्या बाजूला एक स्क्रूप्रमाणे प्लास्टिकचा एक नॉब आहे, तो काढून घ्यायचा आहे. तो काढून घेतल्यानंतर त्याला अगोदर आपण घातलेल्या अटॅचमेंटमध्ये टाकून या मोबाईल होल्डरला याच्यासोबत लॉक करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या लॉक झाल्यानंतर जो स्क्रूची अटॅचमेंट आहे तो व्यवस्थितरित्या टाईट करून घ्यायचा, जेणेकरून आपला मोबाईल होल्डर हलणार नाही आणि आपण मोबाईल अडकवल्यानंतर तो खाली पडणार नाही. आणि आता आपलं काम बहुतेक झालेलं आहे आणि पाहूयात मग. या प्रकारे ही रिंग लाईट, मोबाईल होल्डर आतमध्ये, वरती रिंग लाईट, खाली स्टँड, अशा प्रकारे व्यवस्थितरित्या सेट झालेलं आहे. तर आपण याची ऑपरेटिंग टेस्ट पाहूया, हे कसं काय दिसते, कशी चालते वगैरे. तर या रिंग लाईटसोबत पुढे USB कॉर्ड दिलेली आहे वायरला आणि हा याचा आहे ऑपरेटिंग पॅनल. ऑपरेटिंग पॅनलमध्ये पाहिलं तर पॉवर बटन आहे. पॉवर बटनच्या बाजूलाच उजेड कमी जास्त करण्यासाठी प्लस मायनसचं बटन आहे. त्या दोघांच्या मध्ये एक मोड चेंज करण्यासाठी 3 मोड आहे त्याचे, ते आपण पाहूया नंतर. चला तर मग याला आपण प्लग इन करूया. आपल्या चार्जरमध्ये हे इन्सर्ट करून प्लग इन करायचं आहे. स्विच चालू करून पाहिलं तर निळी लाईट इथे पॅनलवरती चालू होते. आणि पॉवर ऑन करण्याआधी सगळ्या लाईट्स बंद करून पाहूयात किती उजेड दिसतोय तो. तर या ब्लू बटनवरती आता
प्रेस केल्यानंतर ही लाईट चालू झाली आहे. चालू झाल्यानंतर आता पाहूया हिचे ॲडजस्टेबल जे मोड आहेत, ब्राईटनेस कमी जास्त करायचे ते दाबून पाहूयात कितीचा उजेड ब्राईट देतो आहे आणि किती कमी उजेड याच्यामध्ये करता येतो तो. तर याचे आता मोड चेंज करून पाहूया. हा दुसरा मोड, त्यानंतर हा तिसरा मोड आणि हा जो सुरुवातीला होता तो मोड. अशा 3 मोडमध्ये ही लाईट ऑपरेट केली जाते. आता पहा मी भिंतीच्या बाजूने ही लाईट उभी करून ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता कितीसा उजेड आहे. या रिंग लाईटशिवाय दुसरी लाईट कुठची चालू नाही आता. तर ब्राईटनेस कमी जास्त करून पाहूया, मोड चेंज करून पाहूया. तर आता पाहूया यावरती मोबाईल कसा काय हँग केला जातो. त्यासाठी एक ॲडजस्टेबल पट्टी दिलेली असते. त्या पट्टीवरती प्रेस करून हा मोबाईल इथे अडकवला जातो. तर तुम्हाला जर का शॉर्ट्स शूट करायचे असतील तर तुम्ही वर्टिकली मोबाईल म्हणजे उभा मोबाईल लावू शकता किंवा मागचा जो नट आहे तो लूज करून त्याला आडवा करून तुम्ही हॉरिझॉन्टली व्हिडिओ शूट करू शकता. अशा प्रकारे मोबाईल हा तिथे फिक्स केला जातो. तर आता हा फिक्स झालेला आहे. आणि आता पाहूया ॲडजस्टेबल स्टँड आहे. याच्यामध्ये 2 नॉब दिलेले आहेत. म्हणजे साधारणतः मला वाटते 7 फुटापर्यंत याची उंची जशी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी तशी असावी. तर चेक करून पाहूया आपण साधारणतः किती उंची असेल याची. तर हा पहिला आणि हा दुसरा स्टँड रॉड मी बाहेर काढला आहे आणि आता हा बहुतेक हा याचा लास्ट पॉईंट आहे आणि याला आता मी इथे फिक्स करतो आहे. चला तर मग टाईट करून घेऊया. तर पाहिलं तर ही रिंग लाईट तशी मला तर खूप छान वाटली. मटेरियल खूप छान आहे. प्लास्टिक मटेरियल आणि मेटल असे मिक्स मटेरियलमध्ये आहे ते. आणि त्याचबरोबर हिची हाईट 7 फुटापर्यंत आहे आणि अफोर्डेबल आहे तसं. साधारणतः 800-900 रुपयापर्यंत आपल्याला हे ऑनलाईन मिळून जाते. तर अशा प्रकारे इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. रामकृष्ण हरी.